त्याच्यानंतर समर स्पेशलसाठी मी हे जे आहेत ना तिके आम्हालाही झालं की कधी खाऊ, आणि तिचं तेच चाललेलं होतं कधी खाऊ, त्यामुळे मंडळी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असाल अशी मी आशा करते. तर आज आम्ही काल आलेलो आईकडे सॅटर्डेला, आज आहे संडे. तर आत्ता थोडं बाहेर जात आहोत, कुठं जात आहोत ते तुम्हाला पुढे समजेलच. तर आत्ता ना निधून एकदम छान मस्त असा ड्रेस घातलेला आहे, दाखव ना सगळ्यांना, दाखवायचं आहे. ऑनलाईन ऑर्डर केलेला होता मिशोवरनं, आणि काही मला वाटतं फक्त 158 रुपयाला मिळालेला आहे. छान आहे, म्हणजे गरम नाही होणार, मोकळा चोकळा आहे इकडे, कारण खूप गरम होतं नाशिकच्या मनाने. जसं मी आधी सांगितलं, सध्या पूर्ण महाराष्ट्रातच गरमी वाढलेली आहे त्याच्यामुळे. तर तिला आवडला. आता आज संडे विशेष म्हणून आईच्या हाताची चिकनच्या भाजीची रेसिपी पण मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. पण आता आधी बाहेर जातो आणि मग त्याच्यानंतर बोलतो. इकडे आहे आई. आईने सध्या धान्याचं आपले जे उन्हाळी वाळवणाचे कामं असतात ना ते काढलेले, जसं शेतकऱ्याकडनं धान्य घेऊन ते छान सुकवून गाळून वगैरे मग भरायचं, म्हणजे वर्षभर धान्य टिकतं. तर आई दरवर्षी ते करते, आम्ही नाही करत, मी तरी नाही करत, कारण मी दर महिन्याला वेगळं वेगळं घेत असते. आत्ताच सकाळी आईने हरभरे ची डाळ बनवण्याची प्रोसेस केलेली, पण मी नाही शूट केली ती, कारण कसं मी आज निघून जाईल मग ती अर्धवटच प्रोसेस तुमच्याबरोबर शेअर झालेली असते. आई मला म्हणत होती की करून घे शूट, पण मी नाही केली, नेक्स्ट टाइम कधीतरी करेल. आणि भरपूर तुम्हाला वाळवण्याचे पदार्थ मी आईच्या हाताचे ह्यावर्षी शेअर करेल, कारण आता आम्ही जवळच राहतो भुसावळ जळगाव, काही जास्त अंतर नसल्यामुळे. तर आता बाहेर जातो आणि मग आजीला दाखवलं की आजी दिसत नाहीये, आजी खूप लांब उभी आहे. ही आहे इकडे आई आणि इकडे आहे निधू. चला बोलूया थोड्या वेळात. मी आलेलो होतो डीमार्टला, मी शूट करायचा विचार केला, पण आज खूप गर्दी आहे आणि त्यांचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ना ते कंटिन्यू तिथे उभे आहेत, सेल्स गर्ल वगैरे सेल्स बॉय ओरडत आहेत. दोन वेळेस मी मोबाईल वरनं बोलणे खाल्ले, त्यामुळे म्हटलं जाऊद्या. इकडे आहे हा जळगावचा डीमार्ट, भरपूर गर्दी. आम्ही मागे आलोय पार्किंगला, निधीसाठी पॉपकॉर्न घेतले, चीजी पॉपकॉर्न, कारण की त्याचा जो सुगंध आहे अरोमा इतका नाकात दरवळत होता ना, असं आम्हालाही झालं की कधी खाऊ, आणि तिथं तेच चाललेलं होतं कधी खाऊ, त्यामुळे आम्ही खाऊन घेऊ म्हटलं. सामान काय काय घेतलेलं आहे तो मी घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला. उन्हाळ्याच्या हिशोबाने सामान घेतलेलं आहे. तर आता आधी घरी जातो, हे खातो, घरी जातो आणि मग बोलते तुमच्याशी. तर घरी वगैरे आलो आणि जेवण वगैरे केलं. आईने भाजी बनवून ठेवलेली होती, रेसिपी नाही शूट करू शकली, पण एकदम साधी सिम्पल भाजी होती, म्हणजे कांदे खोबरे आईने दळले आणि मसाला नाही टाकला होता, कारण यांची तब्येत खराब आहे, डायरिया झाला आहे त्यांना, त्यामुळे विना मसाल्यांची भाजी आईने चिकनची बनवली होती. छान झालेली होती भाजी, पण आम्हाला लेटही झालं आणि भूकही लागली होती, त्यामुळे सॉरी ती रेसिपी मी नाही शेअर करू शकली. आत्ता आईकडे ना लाईट प्रकाश थोडा कमी आहे, म्हणजे लावलेला येत आहे, पण ना त्याचा हवा तसं नाही. आणि निधीचं म्हणणं आहे की आत्ताच व्हिडिओ शूट करून दाखव, ट्रेन जात असेल, ट्रेनचा आवाज येतो आहे. तर म्हटलं चला काय काय आणलं ते दाखवते मी तुम्हाला. तर काय दाखवायचं आहे सगळ्यात आधी सांग ना, काय दाखवायचं आहे तुला? हां, तर डीमार्टमधनं आम्ही हे क्यूब घेतले. तर कशासाठी घेतले आपण क्यूब? हा, निधीचा बर्थडे आता थोड्या दिवसात, दोन मिळले पण मला एकच पाहिजे होता बेटा, पूर्ण पॅक होता तो, ते घेतलं. त्याच्यानंतर समर स्पेशलसाठी मी हे जे आहेत ना आईस्क्रीमचे साचे म्हणतात आता याला, ते घेतलेले, कारण कुल्फी मेकर असतं, हां कुल्फी मेकर सॉरी साचे. तर मी हे प्लास्टिकचे घेतले, कारण हे 59ला बघा, 59ला हे 6 आलेत, आणि जो ॲल्युमिनियमचा होता ना तर तो 29 रुपयाला एक होता. मग म्हटलं नको, वर्षभर काही आपला एवढा उपयोग होत नाही, हे आता एक दोन वेळेस बनतील आणि पुन्हा पॅक होतील, जस्ट ट्राय करायचं होतं यावर्षी म्हणून हे. आणि हे कसं थोडंसं म्हणजे दिसायला पण छान आहे, म्हणजे ॲल्युमिनियमचे घेतलं तर आपल्याला ते लाकडाच्या स्टिक येतात त्याही घ्याव्या लागतात, म्हणून मग हे घेतलं.
त्याच्यानंतर हे फालुदा प्रिमिक्स घेतलं. आई बाबांना फालुदा करून खाऊ घालायचा आहे म्हणून मला मागच्या गेल्या वर्षी नाशिकला भरपूर खाल्ला आम्ही ह्या फालुदा प्रिमिक्स. छान फालुदा बनतो, त्याची रेसिपी नक्की शेअर करेल. त्याच्यानंतर हा कपसुद्धा निधीसाठी घेतलेला आहे, कारण आतापर्यंत ती फायबरच्या कपमध्येच तिचं कोम्प्लॅन मिल्क वगैरे प्यायची बोनविटा, पण मग म्हटलं नको आता तो खराब झालेला आहे. हा कसा चिनीचा घेतलेला आणि पिंक कलर हां मला खूप आवडतो म्हणे. मी घेत होती स्काय ब्ल्यू कलरचा घेतला होता ना, हां तर म्हटली तो नको मला पिंक कलरचाच पाहिजे, तर मग तिच्यासाठी हा पिंक कलरचा घेतलेला आहे. आणि आज मी स्पेशल कशासाठी गेलेली होती हां ते थांब, तर डिओड्रंट. तर हे जे बाऊल आहे ना, हे बाऊल घेण्यासाठी मी गेलेली. खूप दिवसांपासून मला हे बाऊल घ्यायचं होतं आणि मला वाटलं खूप महाग मिळत असेल हे, पण ना फक्त 149 रुपयाला. क्वालिटी एकदम बेस्ट आहे, एकदम रफ अँड टफ आहे. दाखवलं आजीला. इतकं रफ अँड टफ नाही की तुम्ही किचन ओट्यावरनं खाली पाडाल आणि ते फुटणार नाही, एवढं रफ अँड टफ नाही, पण क्वालिटी जाड आहे आणि छान आहे. म्हणजे आता कसं जसं आपल्याला काही क्रीम वगैरे बीट करायची किंवा काही जसं की फालुदा बनवून ठेवायचा आहे, फ्रूट कस्टर्ड बनवून ठेवायचा आहे, फ्रूट सॅलड बनवून ठेवायचं आहे, तर मग त्याच्यासाठी हे बाऊल खूप छान आणि मस्तही दिसतं. मला खूप दिवसांपासून घ्यायचं होतं, नाशिकला मी नाही घेतलं कारण शिफ्टिंगचं वगैरे होतच राहतं, म्हणून म्हटलं मला जळगावला तरी घ्यायचं आहे आता, कारण समर सीझन सुरू झाला की आपल्या रेसिपीज खूप चालू होतं. आणि त्याच्यानंतर बारीक सारीक सामान घेतलेलं आहे घरातलं, जसं की हे फेस वॉश माझं संपलेलं होतं, मला आरामात 1.5-2 महिना जाईल, आता टेन्शन नाही. हे पण 225 आहे तर 150 मिळालेलं. आणि हे निधूचे चॉकोज घेतलेले आहेत, तर पण जास्त काही घेतलं नाही कारण गर्दी इतकी प्रचंड होती की ते जे पार्टिशन असतात ना तिथून निघायचं पण म्हटलं तर वेटिंगला थांबावं लागत होतं, कारण इकडनं एक ट्रॉली येते, तिकडनं एक ट्रॉली येते, मागे 2-2 ट्रॉल्या वेटिंगला आणि आपण बास्केटवाले, म्हणून मग म्हटलं एक्स्ट्रा काही घ्यायचं नाही. हो मागे काही खरं नाही एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणून मी काही घेतलं नाही. आणि शूटचं मी तुम्हाला सांगितलं नाही शेअर करू शकले, कारण ते जे तिथले सेल्स गर्ल वगैरे होते, सेल्स बॉय वगैरे, तर ते रागवत होते. हो तर बस एवढंच तुम्हाला दाखव. आणि खूप छान आलेलं आहे सगळे साहित्य, तर जमलं तर नंतर एखाद्या वेळेस तुम्हाला नक्की मी जळगावचा डीमार्ट दाखवेल. जसं सगळीकडे डीमार्ट आहे तसंच डीमार्ट आहे जळगावचाही, काही एवढं वेगळं नाही. ऑफर छान होत्या, तर गुढीपाडव्यासाठी अजून छान ऑफर येतील जर पुढच्या संडेला वगैरे गेलो तर, पण गर्दी खूप असते विकेंडला गेलो तर. असं जो सामान गरजेचा होता तो आला, तरी अजून ग्लासेस राहिलेले आहेत, पण आईकडे छान ग्लासेस आहेत. आई म्हटली नको ग्लासेस घेऊ, माझ्याकडे पण आहेत पण त्याच्यावर ऑरेंज कलरचे खूप मोठे मोठे फुलं आहेत, त्याच्यामुळे मग ते ग्लासेस मी वापरत नाही जास्त, म्हणजे त्याच्यात काही टाकलं की दिसून नाही येत, पण ठीक आहे. आता झोपतो आणि मग सकाळी बोलते तुमच्याशी. अजून आईच्या किचनमधली एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, ती कोणती ती मी तुम्हाला आता जमलं लाईट इफेक्ट बघते मग दाखवते, अदरवाईज मग मी तुम्हाला सकाळी दाखवते. तर आज दुसरा दिवस आहे, जसं की मी काल तुम्हाला म्हटली होती की आईच्या किचनची अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची राहिलेली आहे, तर ती कोणती, तर हा किचन ओटा आणि हा रॅक मी तुमच्याबरोबर याआधी आईचं छोटंसं नॉन मॉड्युलर किचन शेअर केलं तेव्हा शेअर केलेल्याच होत्या. आत्ता आईच्या किचनमध्ये असे कपाटं आहेत, म्हणजे माझ्या माहेरच्या घरी, तर असे 3 कपाटं आहेत ओव्हरऑल पूर्ण किचनमध्ये. हे पहिलं कपाट झालं ज्याच्यामध्ये आईने मिक्सर वगैरे ठेवले वरच्या कप्प्यात, खाली सगळ्या मसाल्याच्या बरण्या तुम्हाला दिसत असतील आणि प्लास्टिकच्या एकसारख्या डब्या, एकसारखे 3-3, 2-2 किंवा 1-1 सेट आहे. तर काही याच्यामध्ये सांडगे, झिंगे सुकट, बेसन पीठ घरी दळलेलं, आई घरीच बनवते बेसन पीठ, त्याच्यानंतर शेंगदाणे, ज्या लाल सुकलेल्या मिरच्या असतात ना हिरव्या मिरच्यांमधल्या घरी ज्या सुकतात फ्रीजमध्ये, त्या चांगल्या सुकून त्याची मिरची, लसणाची मिरची, जिरं, मोहरी, असं सगळं आईने ट्रान्सपरंट डब्यात भरलं आहे, पण ते थोडे प्लास्टिकचे आणि डेकोरेटिव्ह डबे आहेत. आता आईला वयामानाने काचेचे बरणे आईने फुटू शकतात म्हणून आई ते वापरणं टाळते. त्याच्यानंतर ह्याच्याखाली तुम्हाला पिवळ्या झाकण्याच्या लाल झाकण्याच्या बरण्या दिसत आहेत ना, ह्या 25-27-28 वर्षापूर्वीच्या, म्हणजे मी जेव्हा लहान होती ना तेव्हा आमच्यासाठी मोठंच असं बोनविटा किंवा कोम्प्लॅन आणायचे,
आणि मग त्याचबरोबर आईने सांभाळून ठेवलेले आहे. दादाची, माझी, दादाची आणि ताईची माल्टोवाची होती बहुतेक, माझीच बोर्नव्हिटा, कारण माझ्या वेळेस ती माल्टोवा कंपनी बंद झालेली. तर त्याबरोबर आईने अशा उपयुक्त आणले. हे दुसरं कपाट आहे. तर इथे तांदूळ, त्याच्यानंतर पापड वगैरे, एक्स्ट्राचे पिठाचे डबे. आणि नॉन मॉड्युलर घर असल्यामुळे, पत्राचं घर आहे तर माळा हा प्रश्न येतच नाही. तर इथे ही रिलिंग बनवून घेतलेली आहे, लिंटर म्हणतात त्याला, लिंटर. पप्पांनी घरीच बनवलं, पप्पा वेल्डिंगचे कामं करतात. तर यावर भरपूर डबे होते. आता आईने हे जे डबे आहेत ते कमी करून टाकले, कारण आईने घासलं वगैरे नाही जात, त्याच्यामुळे त्यातले काही डबे माझ्याकडे आहेत. आणि त्यात पापड, शेवया, म्हणजे जो उन्हाळी वाळवण्याचा सामान असतो तो आईने वरच्या डब्यांमध्ये भरून ठेवलेला आहे. आणि त्याच्याचबरोबर हे तिसरं कपाट आहे आता इकडे किचनवट्याच्या शेजारी. तर इथे जास्त म्हणजे थोडंसं अस्तव्यस्त असतं ते, कारण त्या रोजच्या लागणाऱ्या वस्तू तिथे, खाऊचा डबा असतो, काही तेल वगैरे ठेवलेलं असतं आईने. तर असं आहे आईचं किचन. गेल्यानंतर परत 2 दिवसांनी भेटूया, ठीक आहे सर? चला बाय. दाखव. तर सव्वाआठला मी निघालो होतो, 9 वाजता पोहोचलो. अर्ध्या पाऊण तासाचा रस्ता आहे, कारण 30 किलोमीटर आहे जळगाव भुसावळ अंतर. तर आलो घरी आणि आज काहीच जास्त काम नव्हतं, कपडे वगैरे धुवायचे होते आणि झाडझूड होती. घरी आली, पूजा वगैरे केली, आईने डबा दिलेला होता, भेंडीची भाजी पोळी बनवून दिलेली होती तिघांसाठी. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आईचं जे किचनचं डब्यांचं ऑर्गनायझेशन होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं, थोडंसं डीमार्टची शॉपिंग शेअर केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.